खेपला जन्म टीपी चा दाखला घेऊन येतोय का नाही बघा कामावर काय बिघडलं त्यात तुरुंगात काय आणि बाहेर काय घाम गाळून दोन वेळेला खायचं नव म्हणजे तिथं मुक्काम करायचा भेद आहे काय तुझा नाही ते भेद करायला काय आमच्या इचारावर जग चाललंय होय तुला माहित आहे ना व अरे तळ्यातला देव लुटला कुणी आणि आळा आला कुणावर अरे तुझ्या स्पर्धेत देव सापडला ना मग पोलीस झडती घेणार तर काय करतील होय तर पुराव्याला देव पुरला आणि त्याच्या अंगावरलं दागिनं तेवढं खाल्लं म्हणती मी मोडून काय सांगतोय हे बघा मटण खाल्यावर हाडकं तिथं सापडणार की होय पर देव म्हणजे हाडूक नव्हं कुत्र्याच्या तोंडातलं अरे काळीच आहे काळीच तिहा हितलं त्याचं चांदीचं डोळं आठवलं म्हणून चंद्र सूर्याचं डोळं फुटणार नाहीत म्हणावं अरे बघून घेईल तू एकेकाला अरे म्हणजे तुझ्या मनात तरी का आहे बाई आता नाही सांगणार सुटल्यावरच जावतो एकेकाला अरे देव दुसऱ्याच्या दारात टाकून सोन्या चांदीचं दागिनं आठवणारी जात कुणाची ते हा म्हणजे परत पंढरीची वारी करायला मोकळा झालास म्हण की आता वारी काय जलमालाच लागली पताका घेतली खरी खांद्या आता तुम्हीच सांगा काय फरक आहे त्या देवळात आणि ह्या तुरुंगात अहो तिथं वारकरी भेटतात तिथं तुम्ही आहे सा घामाची चंद्रभागा आंघोळ घालती या चांगा आणि आंतरीचा पांडुरंग त्या काळजात दडलाय खरं का नाही होय ना मग हे घे की दुपारती तरी जाऊ तुझ्या देवाला बळी हे बळी चल लवकर साहेबांनी बोलवलंय तुला मला होय आणि कसलं नवीन किटाळ घातलं का माझ्या कल्पना नाही सकाळचं टपाल बघितलं आणि बोलवा म्हणाले तुला चला चोरी सापडत नाही घाला आळ आमच्यावर दरोडा सापडत नाही डांबा ठाण्यावर आता खून सापडत नाही म्हणून फासावर टांगणार नाही जाणव चला राम राम साहेब ये बळी अरे आनंदाची बातमी आहे तुझ्यासाठी कसली सगळ्या शिक्षा एकदम भोगायच्या होत्या ते आता एका मागणे एक भोगायच्या असा हुकूम आलाय भाई वर नाही बळी तुला सोडायचा हुकूम झालाय हा म्हणजे माझी एक ओळी 6 महिने एवढ्यात भरलं भाई हो तुम्ही चांगली वर्तुळ पाहून 15 वर्ष तुला सूट मिळाली आहे हे बेस आहे बघा साहेब बाहेर वागणूक वाईट अरे तुरुंगात तेवढी वागणूक चांगली असते भाई माझी अरे जे खरं आहे असंच रिपोर्ट काढणार ना मी खरं सांगू साहेब जशाच तसं वागणारी जात आहे बघा आमची तुरुंगा बराच बाहेरच जास्ती हलकट माणसं आहे ती त्याला मी तरी काय करणार नशिबाला लवकर सुटलास जरा चांगल्या संगतीत राहा चांगली माणसं मला इथंच भेटली साहेब एकेकाने माझ्यावर असा जीव लावलाय की त्यासनी सोडून जाताना माझ्या अक्षी जीवावर येते या बघा नाही बघ जग नुसतं वाईटानं भरलेलं नाही चांगली माणसं सुद्धा तिथं आहेत हा बघतो आता कोण भेटतोय ती सुरुवात तर तुम्हीच केली आता जमादार त्यांना कपडे द्या आणि दाखला द्या
अरे आटिप के लोग कोर्ट तो पे आ रहा है इतना उसी यो कोर्ट है ना सौकर बेटा ना ही टोपी आणि ही तुमची चांदीच्या मुठीची काठी ये ना का ते नव्यान ती घेऊन येतो ही घ्या काय रे बोला आज कसं काय वाटते एकंदर रुबाब हे काही इच्छा झालं आईच्या सांगतो पाहिजे मुळे काय देवासंग नांदतील असं काही वाटत नाही मला अरे नांदणार कशा नुसत्या भंडाऱ्या खोबऱ्यानं पोट भरतोय वय माणसाचं ते भरते तूप रोटीनं कस बोला अच्छाला यो बाग आता भरलेला असावा लागतो पैशानं चांगला भरून घ्या आज सीतामुरळी नाचणार आहे म्हणून पालीला अस मग जेजुरी तब्येत रहित आपला पालीला जाऊया आपण अहो पाली काय आणि जेजुरी काय दोन्ही कडे खंडोबा एकच की कस बोला सीतामुरळी नाचल तो खंडोबा आपला काय अगदी बरोबर आपला खंडोबा म्हणजे आज जत्रा बित्रा आहे का खंडोबाची आज सोमवती अमावस्या वर्षाचा रिवाजच आहे ना या जत्रेचा रिवाजाप्रमाणे नवी मुरळी आणायचा बेत नाही ना तुमचा पण त्याची चौकशी या जुन्या मुरळीला का मी नुसती मुरळी नाही आता पाटलींबाई गेल्या धरणं मालकीण झाली या घरची अगं वय की तू आलीस त्याच रात्री पाटलीने मागल्या हिरी तुझी टाकले ध्यानात ठेव दुसरी मुरळी आणून तर बघा टांगून दे आड्याला सांगून ठेवते तो बती तो मोकळाच आहे बरं झालं सुंठी वाचून खोकला गेला यो खोकला असा तसा नाही माकड खोकला आहे डांग्या खोकला म्हणतात त्याला म्हणू देत राम राम महादेव पाटील अरे खोटी साक्ष देऊन मला तुरुंगात घातलंस पण तुरुंगात माणूस मरत नाही चांगला तयार होऊन सुटतोय ध्यानात ठेव एक हाय चालय चला जाता जाता नायक्या आहे का ते बघू आता होय का नायक्या आणि कशाला सांग अरे जत्रेला जायचं तिथे एकाला दोन बरी चल बघू चला चल पाटील अहो पाटील नायक्या बरं झालं इथं चालास मी आता तुझ्याकडेच निघालो होतो कळलं का तुम्हासनी बळी जेलात सुटला अशी वार्ता आहे वार्ता अरे हे बघ की परतानं चालाय त्याच आत्ता हो गेल्या खेपेला तुरुंगावर भागलं या खेपेला फासावर टांगीन म्हणावं त्याला कायदा अगदी हातात असल्याने बोलतायस बघा तुम्ही अरे कायदा नसा नका पायका तर हाय खिशात यो बघ यो बघितला की पुरुषाची तोंड बंद होतात आणि बायका गुलू गुलू बोलायला लागतात बघ या जत्रात वाट बघतोय तुझी बर पाणी पाळायची वेळ आली काय झालं तोंडचं पाणी पळायला काय झालं हे बघा बळी सुटला नाही तोच तेथे परतान आले तळ्यातल्या देवाच्या खटल्यात पाटल्यानं साचलेलं नव्हतं तुमच्या बाजूने त्याचा बदला घ्यायची धमकी आहे ही हा बोला पाहिजे त्याचा काही काळजी करू नका आज मीच आहे इथल्या बंदोबस्ताला काय काळजी कराय नका ना राम राम अरे पांडे सीत
आता मुरळी कुठं दिसत नाही. आता होय का मुरळ्या दिवसाही दिसतात होय त्या रात्रीच्या दिसायच्या. औजाराला बोलून ठेवलंय मी. मग काळजीच म्हटली बघा. काळजी बळीची नाही आता काळजी सीता मुरळीची वाटते आम्हाला. तू नायकी असल्यावर अच्छा तुमच्या वाड्यावर सीता पोचती झाली म्हणून समजा. बास एवढं करशील तर सात खून माफ करायला लागेल मी. तयारी आहे ना बघा की आणि वडाखाली घोडी बांधून तयार आहे. तर एकदा सीता मुरळी ताब्यात आली की काम फत्ते. हळू हळू अडं मोडली ते माझ्या हादऱ्यानं. नशीब लागत अगं म्हणून का वाट्यावरच मारतेस का काय मला. त्याला पुण्य लागते बाबा आता का बसतोस का. आधीच वेळ झालाय निघायला पालखीचं दर्शन तर झालं पाहिजे. हे बाई अगं मागणं घोडा येतो त्याला वाट तरी दिये. घोड्याला वाट द्यायला माझ्या गाडीला मी काही काढवं चुकली नाही म्हणून काय घोड्या पुढे पाहिणार ती काय तुझी बैल बैल नाही ती खाणार खाणार. हादऱ्याने उडाली म्हणून हातान धरला का ना. तरी तुला सांगत होत बैल आणू नको म्हणून. मेरी असिस्टी बाई आधे नसतो तर जत्रेला निघाले होते पण वाटेतच मल्हारी भेटले मला. मला बी तसंच वाटलं तुम्हाला बघून. काय वाटलं दानाईच धावती देवाच्या गोडीला. इफ्रीतच घडलं म्हणणं सा. अगोय हात भरला की म्हणणं आवा म्हणून काय पदर घाण केला सा होय आपला. असं द्या पदर काय धुतला की शाप होतो आणि हात काय धुतल्यावर शाप होत नाहीत होय. तसं नाही माझ्या करता हात मळला आहे तुमचा तेव्हा तो मीच पुसून काढला म्हणून काय बिघडलं. बिघडत काय नाही बघ कसा आरशावानी साफ झाला तो. खरंच की आईन्यात रूप दिसा लागलं बर का तुझं. चला रूप बघणारच दिसत असत. असं होय मग बघ की कशी काय चौकट आहे तुझ्या चित्राला. असं वाटत यात बघून आपलं कपाळ अगं ये हात काय बघत बसली. जागराचा अवतान देशील का नाही. म्हणजे आज जागर आहे तुमचं. या की ऐकायला. खरंच का आपलं देखल्या देवा दंडवत. कसलं का असं ना देवाला पोचल्याशी कारण. तिथे का ऐकता मी सांगतो यायला इसरूला का बरं का. छे छे एवढं मानानं पान दिल्यावर या की तोंड रांगवर. शोभतोय नाही. कोण घोडा का घोड्याचा धनी. दोघ बी घोडा धन्याला आणि धनी घोड्याला. नाही नाही येळ झाली. चल की बघा तू बळी दिसला का. लेकाचा सुटला नाही तो जत्रेला आलाय. तो सांगतो काय नवशापेक्षा गौशांचीच गर्दी झाली आहे. हे बळी इकडे
केवाला तू कालच तुरुंगातून सुटलो ना वा परत हात कडी घालायची पळ्या नकोस माझ्या काय केलं म्या रातचं सीता मुरळीचं गाणं हाय ते तरी करू का नग काय करायचं ते तुझं जुठ कसा केला ग वाया नाही गेला असो हो जीवाचा जीव लग आला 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 हे कळलं आता पुढचं बोला नवसाला देव माझा पावला ग बाई नवसाला देव माझा पावला नवसाला देव माझा पावला ग बाई नवसाला देव माझा पावला Yeah.
शाबास मुरळे शाबास. कोण आहे रे तो नोटा फेकणारा? कोणाचं उत्पन्न सुटलं एवढं? अरे खे बघून पावली भर नाही मी तुझ्या आणि खुर्द्यानं दौलत पैदा कराया. खुर्दा म्हणाया चावल्या पावल्या घेऊन आलो नाही मी. 30 रुपये आहेत खालदार बंदे आहेत हे मोजून. अग बाया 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 हे पैसे का स्वाल. हे वाग्या तू हात लावू नकास त्या पैशाला. मग कोण हात लावू दे? पाटीची कमान करून कप्पाळानं टिपलं पाहिजेत मुरळीनं. वा वा पाटी कमानीवरल्या पारवाळी कसं पटरघुम पटरघुम केलं पाहिजे. अरे ए पटरघुमवाल्या अंगाची कमान करायला मुरळी म्हणजे काय डोंबारीन वाटली व्हाय तुला? देवाची दासी म्हणतात मला. माणसासमोर वाकडा नाही सांगून ठेवते. तू नाही तुझा भाव अकल पैसा काय फुकट चाल नाही. अरे जा मी बी काही इकडची नाही म्हटलं. घे तुझा पैसा आणि जा की डोंबारीकडे. वय कुणाच्या बळावर एवढं बोलतीस ग? अरे माझ्या माझ्या नाच करणं तरी कळत काय तुला? आला डोंबारीचा खेळ बघायला ते जाऊ का तुला मी काय बघायला आलोय. काय करतो शीतेला पळवली की त्या बळीनं? पळवली म्हणजे देवाची मुरळी गेली माझी भाकरी गेली. अरे रडतोस कशा पाई? मार बोल दोन्ही हातानं. पोलीस आत्ता आणून देतील तुझी मुरळी तुला. पोलीस पोलीस कुठे आहे? पोलीस पोलीस पोलीस
सुटलो आपण. चल बघू लवकर. आधी रगत तरी पुशीला किती लागले तुम्हाला. हा हा अगं माती लावली की आपोआप बरं होतं. काय काय त्याच हे बघ. खरंच किती त्रास घेशीला माझ्यासाठी. सकाळी माझा जीव वाचवला आणि आता आबरू वाचवली. अगं जीव काय आणि आबरू काय, घेण्यापरास वाचूनच बरं ना हो काय. खरंच आपलं काही नातं गोतं तर नसेल ना माझ्यासाठी एवढा जीव धोक्यात घातला ते. कुणास ठावं गेल्या जन्मीचं हाय का मोरल्या जन्माचं हाय ते. या जन्माचं काय नाही एवढं मात्र खरं. पण ते जन्मोजन्मी लाभाव असं का हो वाटतं मला. उगाच वाटतंय अजून. पर मी कोण आहे हे कळलं तर तुला. नाही ऐक माझ, देवाची मुरळी तू माणसाला भरळ घालू नकास उगीच. देवाची मुरळी म्हणाला देव का आभाळात तू उतरतोय. तो माणसाच्या रूपानं भेटतो. सीता महिला रामाच्या रूपानं भेटला आणि या कम नशिबी सीतेला तुमच्या रूपानं दिसला. देवाला स्वप्नात देवाला.
एकला चालायस माझी पोरगी कुठे आहे मी जिथं आलो ना शुभ समज त्या हुमदहाणग्या पळवली की ती सीताला पळवली म्हणजे म्हणजे काय जत्रत दंगा झाला आणि त्या दंग्यात हात टाकला की सीतावरच्या बळीनं अरे माझ्या देवा अरे चल चल थोरल्या वाड्यात वरती तरी देऊया चल जयसिंगराव काय धाकते आई अगदी घाबऱ्या घाबऱ्या आलाय बघा तरी या वाघ्याने काय बातमी आणली आहे जी काय रे वाघे काय झालं काल जत्रा होती नव पालीची बरोबर सीतेचा जागर चालू असताना दंगा झाला ना बघा दंगा झाला तर म्हणजे म्हणजे काय गॅसच्या बत्त्या फोडून शान सीतेला पळवली की त्या बळीनं सीतेला पळवली तर म्हणजे अगदी रामाची चित्ताच का नाही रावणानं पळवली म्हणून जटाई आलाय उरबडवी सीता रामाची नसली तरी बहीण आहे या भावाची आई हे बघ जयसिंगा बहीण भाऊ ही नाती आता सोड आजपर्यंत झाली एवढी बदनामी मस्त झाली आई बाप बहीण भाऊ ही नाती तोडून तुटत नसतात आई म्हणून ते जोडायलाच पाहिजेत असा बी काय कायदा नाही गावचं गटा शेजारी आणून तुझ्या बाण पाटलाचं नाव खाली केलं ते कमी वाटलं भाई तुला ते काय बी झालं तरी बाबा मरताना मला म्हणाले तू जसा पोरगाईस माझा तसा सीता भी पोरगी आहे माझी वय तशीच म्हणायला तू काय सीतावानी ठेवलेल्या बाईचा नाही चांगले लगीन करून आले मी या घरात धाकटे आई हात धरून आले ते ठाव आहे मला तरी सुद्धा बाबाने वचन घेतले माझ्याकडलं पोरा चूक माझी माझ्या पोरीची नाही माझी चूक तिला निस्तरायला लावू नकोस पोरा अरे बाबा आईलाच लाव की निस्तरायला किती केलं तरी बापाच्या वळणाचा तू त्याने आयुष्यभर छेडलं मला आता तू तेच करणार नाही गाई तुला छेडायला की तिला घरात घ्यायला सांगतोय थोडाच अरे तू मस्त घे म्हणशील मी घ्यायला पाहिजे ना हा चुकलं माझं इथे यायला नको होत मी पण पोरीच्या मायेने आले खाऊ काय तुझी आणि तुझ्या पोरीची बी माया आमच्याकडनं घर काढलं आता दार काढायचं असेल त्या बळीकडनं घर असेल तर दार काढणार ना व गावात घर नाही राणा शाप नाही त्या बळीचं म्हणूनच आली आहे की ऊर पडवीत माझ्या पुरीला सोडव म्हणून ते काही असलं तरी बहिणीच्या हक्काला मला धावून गेलंच पाहिजे खबर का तिला भान म्हणशील का अरे काट्या कोण पोरगी देईल तुला न देऊ देत चले बाग्या जयसिंगा ह्या पळवा पळवीच्या भानगडीत पडू नकोस बघ सांगून ठेवते माझ्या नवऱ्याला संसारात न उठवली आता पोरग तरी धावून दे माझं म्हणायला अग घरला सोडायचं होतं ना तुझ्या हे घर होय माझं अग तुझं काय आणि माझं काय खरंच किती किती छान आहे नाही काय छान आहे मातीच्या जमिनी कुडाच्या भित्ती आणि गवताचं छप्पर बरे बरे कोण हाय हा कोण फौजदार सर काय हो करायला अटकायला अपर कशाबद्दल ते तरी सांगशील का नाही ज्या त्या दंगा केल्याचा आरोप आहे तुझ्यावर म्या दंगा केला हो सीता मुरळीला तूच आणलीस ना पळून पण कुणी सांगितलं हे तुम्हास नाही नाही आणली मला साहेब मीच आले यांच्या बरोबर तर मग बत्ती फोडून दंगा काढण्याचं कारण बत्ती यांनी नाही फोडली बत्ती त्या नायक्यानं फोडली आहे काहीतरी सांगा नकोस बत्ती फोडणारा जागा ठेवला सगळं तुला नाही नाही साहेब नायक्याच मला पळून घेऊन चालला होता पण बळीरामाने मला सोडून आणले बळी बंदोबस्ताला आम्ही होतो मग कायदा तुला हातात घेण्याचं कारण साहेब बाईची आबरू घेतली जात असता पोलिसांची वाट बघणारी जात नव्ह आमची तुझी जात ठाऊक आहे मला एकदा तुरुंगाची हवा खाऊन आलेला गुन्हेगार तू एकदा का झाडाव तुरुंगात जाईन पण बाईच्या आबरूचा पंचनामा होऊ देणार नाही बाईची अब्रू म्हणजे काचेसारखी असते एकदा तरा गेला की तो सांगता येत नाही साहेब सीताला पळून आणून तिच्या अब्रूला तळा पाडला या माणसाने नाही दादा नाही तुझा काहीतरी गैरसमज झालाय तू गप्प बैस तुझ्यापेक्षा मला जास्त करते अरे पण माझं ऐकून तर घेशील तू आधी घरी चल बघू साहेब तुम्ही तरी माझं ऐकून घ्या तुझंच काय सर्वांचं ऐकलं पाहिजे मला ज्याची तू तरफदारी करते त्याच्याविरुद्ध तक्रार वागायची चोरानेच बोंब मारली पण त्याचंच खरं धरणार असतं तुम्ही साहेब असं का म्हणायचं तुला हे सगळे चोर आणि बळीतोडा सहा म्हणून होय साहेब एक धास काय दहा धास आहे यात बळीरावांचा काही दोष नाही काही दोष नाही काही दोष नाही ठीक आहे बळी आज तू बळीच्या पुण्याने सुटलास खरा
पण बरा जर सापडला असं सांगितलं नाही म्हणून म्हणशील. चला रे. अहो पण साहेब हिचं काय ऐकता सा तुम्ही? बाईच्या डोसच्याच एकदा माणूस भरल्यावर आधी तिची अक्कल जाती आणि नंतर सगळं. हे जरी खरं असलं तरी तिच्यावरती तुमची तक्रार आहे, तिची संमती असल्यावर कायदा काही करू शकत नाही. चल रे. साहेब चल गए हे बाई. चल चल हो तू तक्रार केली थोडी पोलिसांच्याकडे. दुसरं काय होतं माझ्या हातात? खरं ज्यानं माझी लाज राखली त्याच्या घाबरून उठलास होय तू? घाबरू आहे का त्या बळीला? तुंगाची हवा खाऊन आलेला माणूस आहे तो. दादा चल त्याच्या नात्र जन्माचा सत्यानाश करून घेशील. चल बस गाडी. दरोडेखोर आहे काय? तुला तरी ठावा आहे ना? जंगलातली जनावरं मारायची आणि त्यांची कातडी इकवून पोट जाळायची. जीवाची परवड काही विचारू लागत. जयसिंगला होतो म्हणून तरी हाताला गावली काय हो आई? येतो मी. खंडोबाची कृपा म्हणून हाताला लागलीस बरं. नाही तर काय भर तसं झालं असतं म्हणजे मग. नुसतं ऐकलं सकाळी बळीनी पळवली म्हणून माझ्या तोंडचं पाणी पळालं. का नाही पळणार? खडी फोडून आलेला माणूस त्यो आपला माधू पाटलानं फौजदार माग धाडला म्हणून हाताला गावली तरी. नाही गाय, खडी फोडली तरी अजून माणूस की जागी आहे त्याच्या काळात. तुझं आपलं काहीतरीच बाई माणसावर हात टाकला ही माणूस की भय त्याची? कसं सांगू बाई तुला, ज्याला तू राक्षस समजते तो माणूस आहे आणि ज्यानं माणसाचं सोंग आणलंय तो माधू पाटील राक्षस आहे. तो कसा का असं ना, त्याला घरदार आहे. त्या बळीकडे काय आहे? अगं पण आई नुसतं घरदार काय पेटवायचं आहे? अब्रू लुटून लुगडं चोळी करणारा हळकट माणूस तो. असं ना हलकट आपल्याला काय त्याच? लिहायला कपडा आणि राहायला घरदार असलं म्हणजे झालं. कसं बोललास? तुझं वडील दिलदार होत म्हणून हे घर आणि गावदारीचा तुकडा दिसला मला. त्यापेक्षा उघड्यावर पडलो असतो तर फार बरं झालं असत. निदान मेलो तरी असतो मानान. तू म्हण माझे बाबा चांगले होते पण मी म्हणेन माझे बाबा बाबा नव्हते. साता जन्माचे वैरी होते ते माझे. चांगले पांग फेडतेस जलमदात्या बापाचे. नाहीतर काय करू सांग तरी मला. लग्नाची बायको असताना तुझ्या नादाला लागले आणि मला जन्माची शिक्षा केली जन्माला घालून. आई आई अगं त्यापेक्षा मला मारून गली टाकले. काय हे जीण जिथं जाईल तिथं मुरली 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 म्हणून ऐकायचं. नाहीतर मुरलीची मुलगी म्हणून तरी मुरली. हो हो आहे सीता मुरली आहे. नुसती मुरली नाही तर मुलगी सुद्धा आहे का मुरळीची? ते ठाऊक आहे मला. मग म्हणणं काय तुझं? ना फौजदारा समोर ताई म्हणताना लाज नाही वाटली तुला? तुला लाज वाटली का मी आजारी असताना तिला मुरळी हो म्हणून सांगताना? मला लाज वाटायचं कारण एका मुरळीची मुलगी मुरळी होणार होती तर काय पाठ लावणार होती पाठला बरोबर? काय वाटेल ते केलं असतं तिला. मुरळी होण्याची तिची बिलकुल इच्छा नव्हती आणि बाबांची इच्छा तर मुळीच नव्हती की आपली मुलगी मुरळी व्हावी म्हणून. बरं झालं लवकर गेला तुझा बाप. आई आता तर कुठला तालेवार जावई शोधणार होता सांग की मला. ते त्यांचं त्यांनाच ठाऊक. ताई मात्र नेहमी म्हणायची मुरळीहून जगण्यापेक्षा जीव देईन मी दादा. मग का दिला नाही म्हणते मी? जिती बी सुटली असती आणि आम्ही बी सुटलो. तिनं जीवच दिला आहे पण आपल्या जीवाला कंटाळू नाही तर आपल्या भावाचा जीव वाचवण्यासाठी. तुझा जीव वाचवण्यासाठी? तू विसरलेशील आई पण मी कसा दिसू?
मला अजून आठवतं. तापानं मी फणफणत होतो. वैद्य झाले, डॉक्टर झाले, तरी सुद्धा कोणी तोंडचं पाणी पळायला साऱ्या घालत असायचं. कोणी सांगितलं देवाधर्माचं तर काही चुकलं नसत. हात पाय थकले की माणूस शरण जातो देवाला. देव अंगात येतो म्हणून तूच लवाजीला बोलावलंस आणि विचारलंस. देवा, माझ्या पोराला बरं नाही. औषध पाण्याला काय गुणी ना झालाय. काय चुकलं असलं तर सांगा रे आम्हाला. मला काय विचारतेस पोरी? तू सांग की तुझा नवरा कंदी आजारी पडला होता का नाही? पडलं होत. ऐक, त्या येळचा कौल अजून खेड्याचा राहिलाय. त्या येळचा कौल? तुम्ही काय बोलणार तसं काय? हो भाई, म्हणे असणे बरं वाटू दे. माझी पोरगी तुला भाई असं म्हटलं होतं खरं. ऐक पोरी, त्या येळचा कौल अजून खेड्याचा राहिला आहे. तो फेडल्याशिवाय तुझी धडगत नाही, तुझा पोरगा उठायचा नाही. आणि सीताला मुरळी करून देवाला व्हायल्याशिवाय तुझी सुटका नाही. ऐकलं सीताशाही, मी पाया पडते तुमच्या. माझ्या पोराला वाचवा. हे काय मी वाटते पोरीला, पण जयसिंगरावला लवकर बरं वाटू दे. वाटलंच पाहिजे पुरी. योगे भंडारा पाण्यात न 3 वेळेला पाच. तुळसाबाई, हे घे तुला भंडारा आणि कर पिवळी पोळीला. कसा आहे दादाला? बरा आहे. धर ह्यो भंडारा लाव कपाळाला. भंडारा मध्येच कसला? आत्ताच्या आत्ता चल पालीला. आईनं लगीन लावले तुझं देवासंग. माझं लगीन आणि मला माहित नसताना? होय पोरी, थोरलं पाटील आजारी पडलं तेव्हा देवासंग लगीन लावलं मी तुझं. पण आई, त्यावेळी मला काही कळत तरी होतं का ग? नाही कळेना. पाळण्याला बाशिंग मारलं की बायकोची बायको, नवरा तो नवरा. एकदा मुरळी झाली की कायमची. होय ना. मग तूच सांग आई, तूही मुरळीच होतीस ना देवाची? उभय पोरी, पिढीजात धंदा फायतो आपला. मग माझ्या आधी तुझं लगीन झालं होतं देवा बरोबर. मी नाही कुठं म्हणतीये. मग मला असं सांग आई, जो देव आई बरोबर लगीन करतो तो तिच्या मुलीबरोबर लगीन करीलच कसा? काय झालं ना करायला? देवाला काय संसार करायचा आहे? खरंय, जगाचा संसार तोच त्याचा संसार. पण त्यावर मुरळीने कसं जगायचं ते तरी सांग मला. तिला जमल तसं वाघ्याचा आधार घ्यायचा ना का समोर चालायचं. आणि वाघ्या तिला पसंत नसेल तर? पसंत असेल त्याला ठरायचं, रामाचं राज्य करायचं. हे शक्य नाही. प्राण गेला तरी मी हे करणार नाही. सवाल तुझ्या प्राणाचा नाही, जयसिंगरावच्या प्राणाचा आहे. म्हणजे? देवानं कौल दिला म्हणतोय तर तू मुरळी झाली तरच जयसिंगराव वाचतील. नाही तर तुझा दादा 2 दिवसाचा स्वप्न आहे. बाबा गेल्यापासनं दादानं जीव लावलाय मला. जगानं धिक्कारलं होत तरी मायानं उराशी धरलंय त्याने मला. त्याच्या जीवाशी खेळ खेळणार तू? मुरळी न हो. नाही नाही नाही. Thank you.
मी मुरळी व्हायला तयार आहे, मी मुरळी व्हायला तयार आहे। I'm not afraid।
आता तरी कळलं तुला ही पाटलाची फोन मेली आणि त्या मरणात एक मुरळी जन्माला आली. मानाचं आपलं जीवन तिनं मला दिलं आणि स्वतः अपमानाचं शिडेपत करलं माझ्यासाठी आई माझ्यासाठी. ताईचं हे ऋण मी मानले नाही तर भावनाही वैरी ठरण मी तिचा. देवाचं घर तिचं सासर असलं तरी माझं घर हे तिचं माहेर आहे. तयारी कर ताईच्या माहेरपणाची आई. थांब जयसिंगा, कुठं निघालास तू? ताईला आणायला. ती आली तर या घरात मी पाणी सुद्धा घेणार नाही, सांगून ठेवते. आणि मी सांगतो तेही आई, ताईला या घरात थारा नसल तर मी सुद्धा पाय ठेवणार नाही या घरात. जयसिंगा, जयसिंगा! डाके काय? ताई कुठे? बसली आहे देवघरात. अस तू रडतीस? कोणी सांगितलं तुला? अग डोळे सांगतात की तुझे? छे छे, हे बघ हसते मी. मग हे अश्रू का डोळे? हे आनंदाचे अश्रू आहेत दादा, तुझ्यासारखा भाऊ मिळाला म्हणून. नाही ताई, तुझ्यासारखी बहीण मला लाभली हे भाग्य समजतो मी माझ. भाग्य का दुर्भाग्य हे अजून ठरायचंय दादा. ताई, अगं मी जगावा म्हणून नुरळी झालीस तू देवाची. म्हणूनच असलेलं नातं सांगायला कठीण झालंय तुला. नाही ताई, सख्ख्या बहिणीने जे केलं नसतं ते तू केलंस माझ्यासाठी. त्याची साधी ओवाळणं देखील घातली नाही मी तुला कधी. वेडा कायस दादा, अरे ओवाळणे भाऊबीजेला घालायची असते. तेच सांगायला आलो मी. ताई तू सापडलीस ही दिवाळी, घरी आलीस तू पाडवा, आणि आज आज भाऊ बीज आहे या भावाची. दादा, तुझ्याकडून ओवाळून घ्यायला आलो मी ताई. ओवाळताना सुद्धा भीती वाटते रे दादा. हा कुंकवाचा टिळा डाग तर ठरायचा नाही ना माझा. नाही, हे तुझे अश्रू तो धुवून टाकेल. या पातक्याला पावन करील ताई. दादा विट्या, अरे ती बघ सीता, चल. कोण सीता का? अगं बाई, तुम्ही जत्रशा भेटणार नव्हता सण ग? भेटणारच नव्हतं, पण ह्या इथे ना ऐकाय पाहिजे ना. बस सरत चाललो होतो, पाणी बघून थांबला की लेकाच वळत नसेल त्यानं. काय मालकाला बी ताण लागली होती. तू कस वळखलंस? पाणी पाजावं की ताणलेल्या माणसाला? पाजलं असतो पण ताम्या नाही आणला संग. राही ना, तो वाडगा आहे की वंजळी वय का? तहान भागल म्हणस त्या पाण्यानं. पाण्याबरोबर तुला बी प्यावस वाटतंय घटा घटा. तर तो उन्हाचं कारच आहे तस. तर तेच लई बेस आहे. आजूबाजूला कोण नाही ना? नाही कस, तुम्ही आहेच ना की माझ्या पाशी आणि मी बी आहे तुमच्या पाशी. तेनच लाही लाही झाली अंगाची, परती या घागरीने भागायची नाही बर का? तर कशानं? उन्हाचं चांदणं करणारी जादू हाही हातात. मग या हाताने एक वचन दिसलं मला. कसल? ह्यो हात कधी बी सोडायचा नाही हेच ना. या हातानं परत कधी काळ कर्म करणार नाही असं. म्हणजे या हातानं काळी कर्म केल्यात असं म्हणायचं आहे तुला? मी काय बी म्हणत नाही हो, पण सगळी म्हणतात ते ऐकू येत. एकदा तुरुंगाची हवा खाऊन आलायचं ना. होय, म्हणून काय तुरुंगात सारी चोर असतात असं समजू नका सीता. बर ते जाऊ दे, तू वचन मागितलंस मी आता दे. तुझ्या काळजाला दुःख होईल असं काय बी करणार नाही आता. अगदी खरं, माझी शपथ. तुझी शपथ.
भूती अंगाची काय झालं काय झालं का करून सीता हातची सुटली ती सुटलीच तो बळ्या दिकून सापडला नाही आज नाही उद्या सापडल हा तू बळीता तरी सापडल्यावर सापडला कळलं का काय आणि फासावर कोण जाणार हो खुसगावला दरोडा पडलाय मी निघालो असा निर्भय होऊन मी माझ्या आयुष्यात कधी पाहिले ते दिसतच आहे तुला बाजीराव माझी कार्यालय विचारतो की यस कसं वाटत बरं असं सांगा बाकी हा दरोडा रात्री किती असं पडला रात्र कुठलं साहेब का सकाळी पाठच म्हणणं असा कोंबडा ओरडलेला ऐकू आला आणि सकाळीच बोंबाबोंब ऐकवायला नव्हता पण ते ऐकून कोणी मदतीला धावले कसं धावणार साहेब दार ओढायला गेलो आणि बाहेरच्या दाराला कड्या म्हणून मागच्या दारानं आलो तो दरोडे कोण झालं का सर आणि हे एवढं असं दिसलं मला पण दरोडे खरं कोणी पाहिला नाही कसं बघणार साहेब पाटलाची काय दिसतंय होय बाकी साहेब पाटलाची आणि दरोडे कोणाची झन पण झालेली असं आम्हाला वाटतंय मला त्याच्यावर आम्हाला काहीच सापडलाय बघ हे बघ साहेब दरोडे कोण सापडला ठीक आहे सगळ्या हा साईट म्हणजे चांगला होती सर येस नाही ना तो वाडगा आहे की वंदवी मग बोल कुठं सोडू तुला सोडता कशाला आता घेऊन चला की मन मानेल तिकडे आता झालं का बाई बाई ए बाई काय रे फिर्या चल पळ लवकर अरे पोलीस तुला पकडायला लागले ती मला होय आणि ते कशा पाय खुसगावला दरोडा पडला म्हणून राहते म्हणजे तो बी मॅच घातला असं म्हणणं आहे काय साहेबाचं अरे दरोडाच नव्ह पाटलाचा खून बी पडला तो बी तूच केलाच असं म्हणणं आहे त्याचं म्या खून पडला ठीक आहे बघतो आता मला कोण पकडायला येतंय ते अरे एक खून करण्याला दोन खून जास्त नाहीत म्हणावं खुळा काय शाना तू हकनाक मारायचा विचार आहे काय तुझा आणि चोरासारखं दडून तरी काय हकनाकच जगायचं नव जा तू तू तुझं काम केलंस म्या काय करायचं करतो जा म्हणून तुम्ही कधीच भेटणार नाही सर मला अगं भेटन की असाच कोणत्या तरी जत्रेच्या मुहूर्ताला नाहीतर चोराच्या हातनं सोडवा बघा पेठेची जत्रा आली आहे तुम्हाला राम राम साहेब कोणा रे बडी आहे जी एकट्याच आहे का होय एकलाच आहे चालय कोण हाय का वाड्यात कोण वाघ्या काय काम काढलंस रे सकाळी सकाळी काम आता काय आमचंच लागलं म्हणा तुम्हाला नसती घाण कशाला गळ्यात घ्यायला लावलीस अजय सिंगरावासनी हा आता हे बघा मी घ्यायला लावली होय ना कोण का लावना पर लोक नाव तुम्हाशीच ठेवणार नव कोण नाव ठेवतय ते बघूया की थोबाड फोडीन एकेकाच थोबाडी एकाच फोडशी लाव
पण दहा तोंड बंद म्हणणार आज काय गावातली? माझा ऐक जयसिंगा, तू एक भन मानलीस म्हणून कोण तिला आपल्या पदरात घेणार नाही, उलट तुझ्या लग्नातच कोलदंडा खालील ती। पारंपार चालत आलेल्या गोष्टी तुम्ही आम्ही मोडून मोडणार आहेत होत्या? बघतो कशा मोडत नाही त्या, एक मी तर मोडीन नाही तर हेच होईल झालं तर। गावानं वाईट टाकलं म्हणजे तुमच्यावरच मोडाची पाळी येईल। म्हणून म्हणते जास्त बभरा व्हायच्या आत दोनाचे चार कर आपले। चार कर नाही तर दहा कर, तिला मी एकदा बहीण मानली ती मानली। माना हो तुम्ही, पण एकदा बायको तर घरात आना, मग खुशाल बहिणीला घेऊन बसा। नाही म्हणू नकस पोरा, बायकोच्या आधी या घरात मुरळी आली तर या घराची लक्ष्मी अर्ध्या वाटेवरनच परत जाईल। इतकी कसली घाई झाली तुला? गावला दरोडा पडला ना, त्याचा माल आठवायचा आहे। अरे पण तू तुझ्या जवळ कसा? दरोडा बळीने घातलाय ना? ही तर करामत आहे, आळ बळीच्या वर आणि माल माझ्या अंगावर। घेता का काही छान? अरे कुणी बघितलं घेतो तर परवा रात्र बाराच्या नंतर ये। होय तुम्ही म्हणताय ती बी खरं आहे, म्हणजे कुणी बघाया नको आणि कुणाला कळाया नको। अरे आजपर्यंत कधी कळलंय का कुणाला? म्हणून तर विश्वासाने येतोय ना तुमच्याकडे। पण हे बघा दामांना, ह्या खेपेला सोनं आठवलं था म्हणजे वाटे बी तुम्हीच घाला, नाही तर तो महाद्या पाटील, महाद्या पाटील मुलकाचा हलकट आहे। छान, म्हणजे तू त्याला हलकट म्हण आणि तू तुला हलकट म्हणू दे। तसं आम्ही दोघं बी हलकट आहे म्हणण्याचा। इतका उशीर कसं व्हायचं? ही गाडी कोणाची आणली? कोणाची का असणार, बसावी म्हणजे अशी कार आहे। बर, मी जरा थोडल्या वाड्यात जाऊन येते, दादांची भेट घेऊन येते। लवकर ये, उन्हाच्या आत पोहोचायचं पेटला। पालखीचं दर्शन झालं म्हणजे झालं, येते बर। तेवढ्यासाठीच म्हणले मी। माझा पाटील भेटला ना? हो सारं काही जमवून आणले, काय काळजी करू नकस। दादा, ए दादा, काय करता? ऐसा अहो आयसा। कोण तू? काका मी जाऊन येते बर का देवाला? सांभाळून जा हा पुरी, नाहीतर महाचवानी पुन्हा व्हायचं। चला काका, रोज कोण पळून येतो घे मला। अगं त्याचा काय नेम आहे वय? जत्रा म्हटली की दहा गावाची दहा तऱ्हेची माणसं जमणारच। म्हणून म्हणतो ताई, आज मी येणार तुझ्या कुठं? जत्रेला। आपलंही कुलदैवत खंडोबाच आहे। असलं तरी तू माझ्या बरोबर नको दादा। का ते सांगशील का नाही? तेवढं विचारू नकोस। आणि काय कमी जास्त झालं तर? दादा, माझ्या अब्रूची माती झाली या खरी, ती तुझ्या अंगाला लागायला नको। देवाच्या भंडारानं त्या मातीचं सोनं होईल ताई। कोणास ठाऊक मातीचं सोनं होईल का सोन्याची माती होईल ते? असं का बोलतेस तू? तूच मला नको ते बोलायला लावतोस दादा। काय कारण आहेस तू तिथे येऊन? बोल, तुझी ताई नाचताना बघणार का गाताना ऐकणार? दादा, सेवा धर्माचं गाणं असतं तर चरी म्हटलं असत, पण चवली पावली फेकून लोक मला लावणी म्हणायला लावणं आणि ती थांबवण्यासाठी दौलत जादा करणार आहेस तू? आपल्या ताईला हात तोडून टाकतो दौलत जादा करणार। या हाताला सवय झाली दादा, चवली पावली उचलेला लाल चाल येते हात। तोडतो आपल्या हाताला, बोल, तोडतो तोडतो आपल्या हाताला। मी असताना काय कारण तुला दुसऱ्या पुढे हात टाकणार? कारण तुला ठाऊक नाही दादा, अरे तुझ्यासाठी धर्म म्हणताना कर्म ओढवलं केले माझ्यावर। देवाला जाताना असं रडू नये पोरी। जयशिंगा, हिचं ऐकायला काय घेशील तुम्ही? सांभाळून राहा म्हणजे झालं, काय घाबरायचं कारण नाही। येऊन जाऊन त्या बळीचीच भीती नव, त्यानं काय यावा जत्रेला? चल बघू। Thank you.
काय रे माय बघता बघता नाव काढले हा फलत ग सारा वार ना खरा तारीफ करते तू तिसरी त्याला याड लागलं बघ तुझ तुला सुधी मग मी काय माणूस नव मी आज देवाजवळ मागून घेणार आहे काय मागणार आहे मला लागलेलं तुझं याड कर्णापात्र कायम राहू देव तुझा का मागे तू आणि काय मागून घेणार आहे ते कळलंच की देव भेटल्यावर मी ओळखू इथं माधू पाटलाला याडा कर बाबा अरे करणार निजू ते ना ते निजू या गळ पण त्याच्या आधी आपला हात तर धुवून घेऊया परवाच मला भेटला होता म्हणत होता काय म्हणत होता शिट्टा माझी झाली तर 10 एकर जमीन देतो 2 मजली वाडा बांधून देतो तुला काम दागिन कापड चोपड सोन स्नान कोण आहे शिट्टा मुळे आहे बरं जाऊ दे या बाईकडे लक्ष ठेवा पोलिसाच्या हातावर दुरी देणारे बाई जनादान सापडतात कोणी आलं गेलं ह्यावर नीट पाळत ठेवा चालेल बरी रंगाच
पसरल पुनी पुनी हो जाळ पसरल पुनी अब सोपा होईल जगी आता म्हातारपणे बाई म्हातारपणे आता म्हातारपणे माता म्हातारपणे नको नको म्हणता टकमक बघता नको नको म्हणता टकमक बघता काळजात ठसताय की पावलं तुम्ही भरत दिसताय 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 की राम राम साहेब एवढी पिस्तूल रोखाय मी काय तुम्हाला तुम्हाला सापडला म्हणून माझ्यावर तुमचा संशय आहे ना साहेब तुम्हाला गुन्हेगार पकडायचा आहे ना मी पकडून देतो संदेश पण गुन्हेगार तुला माहित असल्याचं कारण आवाज जीवाचा धडाच करून आलोय आम्ही समद गुन्हेगार तुम्हाला पकडून देईन मग भेतर आहे माझा मुर्दा पडला हा अस काय भाई साहेब गाडीचं दिवं तेवढं इजवा बर का काही दगा फटका माझ्यावर इस्वास ठेवा साहेब चला डान इन्स्पेक्टर बाजीराव साहेब आले येऊ दे त्याला जी सर काय झालं मुद्देमाल सापडला साहेब वाटणी करताना सापडले साहेब शाबास नाही साहेब शाबास की माझ्यापेक्षा ह्या बळीला द्या या चोराला काय रे चोरीचा धंदा सोडलास काय तू नाही जी माझा चोरीचा धंदा कधीच नव्हता याचा खरा आहे साहेब आजवर हकनाक अन्याय झाला या गरीबावर चालायचं साहेब अव सुक्याबरोबर वलबी जळते या कधी कधी जळिताची नुकसान भरपाई मिळेल तुला बोल काय पाहिजे तुला इतक्यात काय बिन अव खरा गुन्हेगार अजून ठरलाच आहे साहेब अरे तो जातोय कुठे आता सुतारून स्वर्ग गाठणारी माणसं आम्ही जा तू जा आता येतो जी राम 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 बर बाजीराव तुम्ही आता पुढच्या तारेला लागा यस सर पालच्या जत्रेचा धाना ठेवा बरं का बरं झालं वाघ्या ए वाघ काय ना म्हणजे काल रात्री मधलंच पाहिलं तो म्हातारा कोण असेल र दिसेलच की पोलीस काय त्याच्या बाळा सोडणार आहेत भाई माझा तो होरा वाहतोय तो बळीत असला पाहिजे तुझं आपलं काय तरी ते कशाला येतील इकडे मरायला ते काय सांगू नये येळ फिरली की माणूस येतच त्या जागेला अरे हो आ गया नाही तुला काही कळलं का तुला कळल्याला दिसतंय अहो रातचा पळालेला तो बळी होता म्हण खरं काय सांगत होतो तुला कुसगावचा दरोडा त्यांनी जाऊन दिला की पोलिसांनी खरं सांगतो खोट सांगायचं काय कारण हो समधीकडे आवय आहे हे दरोड्यातलं बिरड समद पकडून दिलं बघा ते आपल्या बळीनं म्हणजे सोडलं असं वाटत सोडू दे सोडू दे काय येले का काय झालं तिला सोडलं म्हणून तिऱ्या बाडवायचं काय कारण मला कारण काय नाही हो कळलं म्हणून सांगितलं सांगितलं ना
मैं चला ला जा म्हण तू तर अरे जातो की पोरगा झाला बायकोला साखर वाटच घाई ना वडाला बळी सुटला म्हणून हरकून जाऊ नकस साथीदार पकडलं तरी अजून ना इतक्या फरारी हाय कुठं बळीला पेरल याचा पत्ता भी लागायचा नाही जातो मी गाडी घेऊन येतो अगं कळलं का तुला हेच ते सोडलं मला अगं सोडलं म्हणजे काय पकडलंच नव्हतं का मग आत यावं का तुम्ही नाही म्हटलं राग सरला असला तरी येतो आम्ही कुठं रागवलं होत नाही मग काय सोन घेतलं तस रागवायचं व्हायच म्हणे पण काय हो असं सोन घेऊन मधलंच कुठं पळायला अगं मग काय करणार तर पोलीसच माझ्या मागं लागला नाही बरं झालं ते झालं आता असं आपलं जीवन आहे धोक्यात घालायचं बघा अगं गेला तर गेला एक जीव गेला तर दहा जीव तरी सुखाने जगतील काय उपयोग त्याचा आपण नेलो जग पुढाल म्हणजे तुझा बी नाद सोडावा लागेल मला का तू महाद्या पाटील आणि नायक्या माझ्या जीवावर उठल्या ते काही दरोड्यासाठी नाही दरोडा पाहिजे अगं आपण जगलो जग पेरले कस आता अगं दरोडा गावल्यापासून नायके आणि महादू पाटील लई खवळल्यात माझ्या माझ्या पायी तुला गोतेत आणायचा विचार करते तेव्हा सांगून ठेवतो कुणी बी आलं तरी सुपारी म्हणून घ्यायची नाही बघ बरं झालं तुम्ही सांगितलं असं ते जाऊन नमस्कार साहेब नमस्कार पाटील तुमच्या घराची थंडी घ्यायची आम्हाला का कशाबद्दल फरारी गुन्हेगार तुमच्या घरात दडला असावा असा वहीम आहे मला वहीम आहे ना मग खात्री करून घ्या अरे या या हे पाहा आणि पलीकडे काय आपल्या डोळ्यानेच पाहत काय नका झाली खात्री चला पाहिलं साहेब चोराचं ऐकून तुम्ही सावाला चोर ठरवताय पाटील कोण चोर आणि कोण साव ते शोधायचं मला बरोबर चला रे कारवाई त्या बळ्याचीच असली पाहिजे कोण आहे मी आहे जी कोण मी पांडू पांड्या पांड्या नायकाला म्हणाव तू इकडे येऊ नकोस होय राजच्याला मीच येतो तिकडं आलं लक्षात अस जाऊन सांगा त्या बैला म्हणाव आधी हो नायक्या तुला गोळी घालल आणि मग ठाण्यावर दाखल होईल हे त्यो ओळखूनच असणार सवाल हा हे जमायचं कस न जमायला काय झालं एकदा मरायचंच म्हटल्यावर संगती घेऊन मरूया की त्याला त्याला संगतीला घेऊन मरण्यात काय फायदा आहे म्हणतो मी अरे येळ आलीस तर त्या सीतेला संगतीला घेऊन मरूया की नामी युगत आहे पाटील हे काम ह्या नायक्याकडे लागलं वाग्या आपल्याच बाजूचा आहे सोडारा वाग्या कसला तो कुत्रा हाय कुत्रा पैक्याच्या बाजूचा म्हणजेच आपल्या बाजूचा सरकार 5000 रुपये देणार आहे ते मी मेल्यावर मला मारायला नव्ह असं करूया कस लग्नासाठी म्हणून सीटेच गाणं करूया आपण एकदा का ती जाळ्यात आली की हे बघा पाटील सीतेच नुसतं नाक जरी कापलं तरी मेल्यावानी आहे ती बळी बस मग हे ठरलं तर उद्याच्या उद्या जातो तिला आवाज न द्यायला आणि तिनं काय मागितलं तर संस्कार म्हणून ती काय मागेल ते दे तिला पर काय बी करून तिला टोपाच्या बाहेर काढ मग ही हाय मी हाय मग मी हाय आणि तो बळ्या हाय
राम राम लवाजी वाग्या राम राम मंडळी राम राम या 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 बसा बसा कोण आहे गावच मंडळी त्या तिकडलं कुठले लईल आमचं ढवळीच म्हणणं ना ढवळी होय होय बरी वाकडी वाट करून आला सा पोराचं लगीन वाजवायचं आहे तेव्हा म्हटलं तुमचा दागर घालावा घालूया घालूया इच्छा चांगलं आहे कवाचा मूर्त धरलाय सा ह्या कोण सीताबाईची आई वाटत आता होय का आता चेहरा सांगतोय की एकीला झाकाव दुसरीला काढाय नाही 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 ही तरणी उचित हवा आता सीता तरणी आहे तिला विचारलं पाहिजे सीता सीता काय रे वाघ्या एवढी उचकी का लागली तुला जरा बाहेर ये बघू आले काय रूप आहे पट्ट्या बापूजी पवळीत वाटते आपशी अरे हाईच उगाच नाही मुलकाची टक्कुरी फिरली म्हणून म्हणतो आता आमच्या बिदागीचं बोला आता आमचं बोलणंच कुठलं म्हणणार नाही तर काय बाईनं बोलायचं आणि आम्ही ते न बोलता ऐकायचं बरोबर तो सांगून ठेवतो कुणी बी आलं तरी सुपारी म्हणून घ्यायची नाही बघ बरं झालं तुम्ही सांगितलं सध्या पण आधी मला हे सांगा तुमची तीत कोणती आहे तीत तीत काय घेऊन बसलायचं तुम्ही सांगशील ती खरं सांगू गावचं एक लग्न झाल्याशिवाय मला काही सवड होणार नाही तुमच्याकडे यायला मग मुरली तीत सांगा मुरली आपण पुढे मुहूर्त आहेत का लग्नाचं नसायला हो काय झालं भटाला दक्षिणा दिली की शिमग्याला बी मुहूर्त सापडतो होय त्यापुढे असं करूया की तुमच्या गावचं लगीन म्हणजे जयसिंगरावच नव अरे ते मोहरल्या शनिवारी आहे ते ठाव आहे आमासनी आम्ही आयतवारी येतो मग सांगा हे ठीक आहे बघा अहो चालवायचं म्हटलं तर समजे चालते होय बयाना रक्कम किती देऊ बोला बरं अहो त्याची काय घाई आता अहो कवा बी द्यायचंच नव उभी लठून पैसा बाळत होते का काय म्हणूनच म्हणते रविवारी येणार आहात ना तेव्हा द्या पैसे मर्जी तुमची निघतो आम्ही येतो ना माझी राम राम शाली का खुळी तू चांगलं पैसे देत होता तर घेतलंच का नाही खरं सांगू मला त्या माणसाची भीतीच वाटली भीती वाटाय काय खात्यात काय गेळतात तुला तेवढी चोराची लंगोटी अरे पण ड्रायव्हर येणार आहेत ना नाही आले म्हणजे मग आता गाणं बजावणं म्हणजे लहर असते आंबट सुखीन माणसाची कवा फिरायचा नियम आहे होय शाली दिसते बघ तरी आता चांगलं पैसे आलं होतं पांड्या आता हे काम झालं म्हणून समज तू कंस रे मला समजा असं बोलशील का नाही रे का आई म्हातारी आहे वाघ्या पाप्याच पितर नरडीवर पाय दिला की हू का तू करणार नाही म्हणून नरडे होती आज होय लेखा त्या सीतेनं डोसकच फिरलं बघ माझ लेखा पोलीस पार्टीवर आहे तुझ्या हवाय नाचनात मला काय करत्यात एक एक पोलीस भाजून खाईन कवडा खाल्ल्या गेल आणि मग खा की नुसती दारूच का पितोस पांड्या आज माझं ठरलं बघ आता होय का अरे बर काय ती भट्टाकडे आता वाजवायची कोण समजते या मला ती आयतवारी या म्हण अरे पर ए अरे तिला काय ठाव तू माधू पाटलाचा मुराळे आहेस म्हणून अरे माधू पाटील तरी कोण लागून गेलाय असा आम्ही रत्न हिरून लुटायची आणि त्या माकडाच्या गळ्यात बांधायची ए शाने काय बडबड तू कळतय का तुला पैसा त्याचा आहे ना अरे पैसा त्याचा असला तर मनगट कुणाचा आहे ठावा आहे का तुला बघितलंच काय बघितलं की काय बघितलं दारूची बाटली अरे सीता मन सीता हातात यायचा अवकाश अगदी तोंडाला लावणार आहे दारू प्याल्या गत गाड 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 पिणार आहे मी तिला नायकू नायकू हे नायक्या नायक्या
काय म्हणतोस? माझं खाऊन माझ्यावरच उलटतोय तो. बघा की हो, पण हे म्या सांगितलं तुम्हाला, हे त्याला सांगू नका सांग, तर ते शॅम्पू वरही मारायचं मला तो. अरे तुला काय मारतोय तो? माणसं माराय मरगट लागत असल पण खून पचवाय डोकसा लागतं म्हणाव त्याला. ती गाण्याला यायला तयार आहे ना? पर काय काढलं आणि टोपकर पाटलं तर लगीन आहे ना गावात, आटपल्यावर त्या म्हणाली ठरवायला. आत्ता होय, अरे ठरवायचंय काय आणि त्या आमचं कवच ठरलंय म्हणावं. सुपारी बरोबर बयाना दिला असतं तिला, ती येताना जुन्या म्हणाली ऐकू आणि इशिला तवा. चांगला भक्कम घेऊन जा, भक्कम घेऊन जा. अरे 500 मागितले 1000 दे. होय, पर ती मैना या वाड्याच्या पिंजऱ्यातून बोललीच पाहिजे. बोलल जी, पण दिवस कोणता ठरवायचा? आता दिवस ठरेव नाही तर रात्र ठरेव. अरे गदड्या मुरुत लग्नाला बघतात, बाई पळवाया नाही. आम्ही कुठं त्यातलं आहे? या शंकरराव, आज खरा तुमचा आशीर्वाद पाहिजे आम्हाला. आमचा आशीर्वाद आहे तो. खरं म्हटलं म्हणजे आज सोरलं पाटील पाहिजे होतं, साऱ्या गावाला आनंद आला. आज माझ्या दादाचं लग्न. आई, आज बाबा असायला पाहिजे होते नाही ग? खरंच किती आनंद झाला असता त्यांना. करवली म्हणून गौरी सारखी नटवली असती तुला. नाही नटवू नको ना आम्हाला. आई, मी बघून तरी येऊ का ग दादाला? मला नाही वाटत, नवरा मुलगा म्हातारा होते म्हणून जयसिंगरावला आशीर्वाद द्या. पण साधं आमंत्रण सुद्धा पाठवलं नाही. नसे ना का आमंत्रण आपल्याला? घरच्या माणसांना काय आमंत्रण लागतो? हाय, मी बघून येते ग. काय काय आहोत असे? काय ठेवलंय इथं? काय नाही, आज दादाचं लग्न आहे, मी इथं तांदूळ टाकते. त्या परा धोंडा आणून घाल की त्याच्या टाळक्यात. सारखे तू कोण, आम्ही कोण, काही विचार? मी मांडवा जात नाही, इथलंच बघते माझा दादा कसा दिसतो ते. म्हणजे झालंच की तांदूळ टाकायला एक राहणार नाही मांडवात. सरको भाई, सरको भाई. कोण होई हे? कोण कोणाला ठाऊ? लगीन घर बघून चोरी करायला आलेली असणार. ये वाग्या, अगदी येळेवर आलात बघ. आम्ही येळेवरच येत असतो. अर्थ ऐकू काय आहे की घरात तिच्या दादाचं लग्न ती निधी आपल्या घरात मांडवात कशी येणार त्या का नाही काय उगच मांडवा शोभाने गबसा कुमार गबसा म्हणजे बच्चे अक्षताला किती घटकावर लगेच झालं. हा विचारतो गणपात ताईचा आहे. येतो जी. आणि कुठे निघाला? सा जाऊन येतो. जयशंकराव कुठे निघाला? आत्ता जाऊन येतो. चला ना. म्हणजे मुहूर्ताची वेळ झाली, नवर देव कुठे गेलं? बहिणीला हाराला जातो म्हणाल. म्हणजे पाठाला फण आहे पाठची एवढ्या मानाची? पाठची म्हणजे पाठाची म्हणून असा. गावात एक सावत्र आई आहे ना बघा. हो काय म्हणताय काय? पाठानं सावत्र आई आहे? सावत्र आई म्हणजे बापाची बायको म्हणजे आईच की. बापाची बायको लग्नाची लव बिन लग्नाची. काय जयसिंगराव, तुमच्या मुलाचं लग्न चाललंय तिकडे आणि तुम्ही इकडे? अक्षदा काय इथून सुद्धा टाकता येतात म्हणून ताई सुद्धा आली नाही मांडवात. तसं नाही पण ताई कुठे सांगा मला. ठीक आहे, आत दार लावून बसली. ताई, ताई ताई
तुझ्या भावाचं लग्न चाललंय तिकडे माहित नाही तुला? मग तुझ्या भावाच्या डोक्यावर तांदूळ टाकायची इच्छा झाली नाही तुला? इच्छा व्हायला अक्षता पोचल्यात कुठं आम्हाला? सक मारतात त्या अक्षता. हे बघ, तुझं माहेरपण करायला जाती ना आलो मी. नको दादा नको. का काय चूक झाली माझी सांग तरी मला. चूक तुझी नाही दादा, चूक माझी झाली. कसली? सारं माहीत असून कशाला विचारतोस दादा? होय ना, मग मुकाट्यानं चल माझ्या बरोबर. नको दादा नको. ताई, तुझ्या हातच्या अक्षता हेच आशीर्वाद आहेत माझे. त्या माझ्या डोक्यावर पडणार नसतील तर? तेवढ्या लायकीची नाही मी दादा. अरे लोक काय म्हणतील याचा तरी विचार कर. सारं ठाऊक आहे लोकांना, पण ते तुझ्या पाहुण्यानं कळलं तर ते काय म्हणतील? नाही दादा, नाही दादा. हेच ना, नवऱ्या मुलाची बहीण देवाची मुरळी आहे म्हणून. ताई, थोरा मोठ्यांच्या बरोबर लग्नाची नाता जोडणारी बहीण जर भावाला मानाची वाटते तर तू तर काय, साक्षात देवाबरोबर नातं जोडलंस. दादा वजन घेऊन या काका, वराचा अजून पत्ता नाही. वजन तरी आणून उभी करा. अगं मंजुळा का, अगं नवरा तर घेऊन ये. हे बघा, हे जयसिंगरावाचं आलं. अरे विकी आलं की? बघितलीस का ती करवली? सीता मुरळी म्हणतात ती हीच ती. थांबा काव, थांबा का ह्याला घटका लागले. मी का बसाव? हे करवली कोण आहे याचा खुलासा झाला पाहिजे मला. नवऱ्याची बहीण करवली असते माहित आहे ना तुम्हाला? ही करवली तुमची बहीण सक्की का सावत हे सांगाल का? त्याच्याशी तुम्हाला कर्तव्य नाही. नाही का सर, हे मुरळी तुमची बहन असेल तर या घरात मुलगी द्यायची नाही मला. तर मग कुशाल घेऊन जा, जोडा फाडा चालव नव्हतो तुमच्या दारात. चल पुरी, हे लगीन झालं तर तुझ्या पाठच्या पुढे देवाला सोडायची पाळी येईल माझ्यावर. हे पाय पडते तुमच्या, पण माझा दोष दादाला देऊ नका. वाटलंच मी मांडवातलं जाते. पण नाही ताई, मी तुला जाऊ देणार नाही. मग हे लग्न होणार नाही. बेहतर आहे नाही झालं तर. पोरी काय तुमच्या एकाच्याच पोटाला जन्माला आलेली नाही? माझा ऐक पोरा, अरे हे लगीन मोडलं तर दुसरी घरंदाज पोरगी मिळायची नाही तुला. माहित आहेत घरंदाज, घरंदाज माणसांना बाई चालते. चालत नाही फक्त तिची पोरगी. माणसाचा घरंदाजपणा लग्नाच्या कुंपणात नाही, बेबंद प्रेमाच्या जिम्मेदारीत आहे हे लक्षात ठेवा. असल पण हे जगाला पटवायला 7 जन्म घ्यावे लागतील तुम्हाला. चुकतात तुम्ही मामा साहेब. 7 जन्म घेणाऱ्या माणसापेक्षा एक मरण पत्करणाऱ्या माणसाने जगातल्या चुका जास्त दुरुस्त करत आणलं. असतील, पण जगाची घाण उपसायला सवड नाही आम्हाला. नसणारच, संभावित संजनासनी घाण करायला तेवढी सवड सापडते, ती उपसायला कशी सापडणार? दादा, यासाठीच बोलवलंस मला इथं. ताई, चल पुरी, बसू दे बहीण भावाला मिठ्या मारी. हा मोहिनी, आधी मला एवढं सांग, दादा संग तुझा साखरपुडा झालाय, अंगाला हळद लागले. अक्षता पडल्या तरी लग्न मोडतात, होम हवन झाल्याशिवाय लग्नाला हातच नाही. मामा साहेब, खरंदाजपणाच्या गप्पा मारता आणि साखर पुढ्यात काहीच अर्थ नाही म्हणता. तुम्हाला ठाऊक नाही मामा साहेब, आम्ही मुली जेव्हा लग्नाला हो म्हणतो तेव्हा स्वतःचं मन हगून बसत, आणि ते मन तुम्ही दुसऱ्याला द्यायला सांगता आणि ते सुद्धा पोटच्या पोरीला. अरे नाही मामा साहेब, हा घरंदाजपणा नाही, हा शुद्ध व्यवहार आहे. व्यवहार वारंवार हुंडा घेऊन सज्जनपणा शिकवणारा लई बघितल्यात. सांगतीस का आपल्या भावाला हुंड्याशिवाय माळ घालायला? बस एवढंच, मी तुम्हाला शब्द देते मामा साहेब. दादा हुंड्याशिवाय झालं तरच ते लग्न म्हणायचं. हुंडा देऊन स्वतःच्या प्रेमाचा सौदा करणार होतास तू? सौदा बी केला नाही ताई, आईने आणि मामानेच परस्पर ठरवलं. मग ते लग्न मोडलं दादा, हे लग्न बिन हुंड्याचं होईल. मी तसा शब्द दिला. चला मामा साहेब. गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी चरयू महेन्द्र कदया चरमन्वती
एकदा लगी भांडण बिंडण झालं नाही ना माझ्या पोरीवरनं? झालं आणि मिटवलं मी तिनंच. लई धीराची तुझी लेख म्हणणासा. सासरा वाघासारखा चवताळा पर तिनंच त्याला मान साळा. तुळसा म्या तिला माणसातन उठवाय नगवत पण मला मुरळी पाहिजे होती म्हणून शान मीच तिला देवाला स्वळाला सांगितली. काय म्हणतोस? होय तिच्या लोभानं मीच खोटं सांगितलं तवा. अग माझ्या अंगात यायला माझ्या इतका सालखर समजली तू देवाला. अरे माझे कर्म म्या ही घातलं तिला. पाटलाची पोर वाघ्याची मुरळी झाली. आता तर तिला माणसासारखं जगू दे. माधु पाटील तिला पळवणार. सांभाळ बरं सांभाळ. काय बिषाद आहे कोणाची माझ्या अंगाला हात लावायची? तू घाबरू नको साई. आंधळ्याची मेंढर राखणाऱ्यावर आबाळात बसलाय. सीता सीता माफी कर मला. काय माफी कर? एक शब्द सुद्धा बोलू नकोस माझ्या संग. सारं ऐकलंय मी. शांत हो सीता शांत हो. काय शांत हो आई? हे सारं ऐकूनही शांत हो. बळी सारखा बलदंड होऊन आला असता तर साता जन्माचे सोपते झाले असते मी याची. त्या महादू पाटलासारखा हलकट असता तर हे मी समजू शकले असते. पण उष्ठा खरकण्यासाठी घरची पायल घराबाहेर काढणारा नादान माणूस तू. चालता माझ्या नजरेचं बघून चालता. आणि पैशासाठी परत कोणा मुलीच्या आग्रह घेऊ नका. ये गे पाचशे आहेत. पहिले असतीलच ना तुझ्यापाशी. आता होय का? आता माझ्याजवळ कुठलं जे तू नाही का पैसे सोडणार? होय असते इकडे हे बघ हजार आहेत. बयाना म्हण नाही तर बिदागी म्हण. पांड्या. अरे पांड्या पांड्या नाही आला अजून. आता त्याच्या पांड्याच्या मध्यान रात झाली तर अजून पत्ता नाही वय त्याचा. काय पुरग्या आहे वय आल्यावर दडवून ठेवाला. आज कोणवार आहे का? आज शनिवार नव्ह का? म्हणजे उद्याचा आयतवार नव्ह का? होय परवा दिवशी सोमवार का? काय नाही सहज विचारलं आपल्याला. तू सहज विचारणार वय? कुणातरी दीद भरलेलीस त्या. आला पाहिजे सुटायला. नाहीटा नाही नाही नायकू. का वळक ना होय अंधारात टाकू का चांद चमकवून? काय जोरानं मारतोय लागलं नको. मारू नको नायकू. माझ्याशी दगलबाजी? मी दगलबाजी केली नाही. दगलबाजी केली त्या माधु पाटला ना. लेखा चितला मी बाटीवर सांगितलं आहेत का तू त्याला? नाहीतर काय कारण होतं माझ्या ऐवजी तुझ्या संग दोस्ती करायची? चुकलं मारू नको. पुन्हा असं होणार नाही. पुन्हा असं होणार नाही. आई आई पुन्हा करशील तर जित्ता पुरून ठेवी. कुठं आहेस पैसे देतो की अंग काय येतोय? अजून मस्ती जिरली नाही. पैसे देतोस मला? मारतोस का? आरजीव झाला तर आपण आजरी ऐकलं नाही त्या पैसे. काय करायचं आमचं कोण नाहीच वाटत. 10 रुपये आणि कुठे मिळतीया का बघ पहिल्या धाराची आणि लवकर परतायचं बघ. नाहीतर एका खुनासाठी जाणारच आहे फासावर. दोन खून केलं म्हणून काय दोन वेळा टांगणार नाहीत मला? मग तोंड वाकडं कोण खून करशील? अंगाव काय तू यास की तू कोण मरायला तयार आहे? आता घेऊन येतो. पाटील मेरू पाटील वाचवा पाटील. पांड्या
एकलाच आलास? सीता कुठे आहे? अहो सीता नेली तर रावणानं. रावणानं म्हणजे बळ्यानं. बळ्यानं नाही नायके नाही मला बरोबर गाठलं बघा त्याने जंगलात मला मार मार मारलं माझ्याकडनं 1000 रुपये काढून घेतलं आता 1500 रुपये घेऊन मजा करतात सीताच्या माडीवर. काय मजा करतोय घोडा आण माझा. पाय पण तू जाऊ नका जाऊन पण तर झाला असेल तू रेडा. घोडा आण माझा. कोण आहे का घरात? कोण पाहिजे तुम्हाला? एवढ्यात ओळख इसरलास होय तुम्ही? होय रात केली यायला. नाच गाण्याचं काम आहे तवा रातीत केलेलं बर. ते खरं पण लवाची कामावर नाही अलीकडं तवा नसं ना. नाच गाणं तू करणार आहेस का त्यो? मीच. चल माझ्या बरोबर. आज तुझं गाणं माझ्या रंगमनात झालंच पाहिजे. काय सोड मला. मी कोण आहे ते ठावा आहे का तुला? तुला चांगलंच ओळखलंय मी. माधु पाटला तर नायक आहे ना तू? माधु पाटला तर नायक आहेस मी. तू मला मागल्या खेपला ओळखलं ते मला ठावा आहे म्हणून आज ठरवून आलोय. काय सोड मला. बायका थोडा धरक्यात सीता घरात गडबड झाली. कसली? अहो सीताला पळवलं की कोणी? अहो त्यांना ऐकलं ना. काय म्हणतो? त्याला बघ लवकर. तर उतर खाली. तो बघितलास का माझा रंगमाल? खाली गवताचा गालीच्या भीतीवर धराचं चितार आणि दृष्टीवर तांदवाचं दुंबार आहे. तू बघितलास का पाठीवर रगात फुटल्यावर मग तर फुटत राही कंड तुला. Thank you.
बात
ताई काय पा तुम्ही ताई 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 संकटाशी स्त्रियाने सामना देणारी माणसं कधी मरत नसतात, ती मरून देखील अमर होतात ताई अमर होतात. बलीने आपला शब्द खरा केला. एकदा म्हणाला होता एकदा का धादा तुरुंगात जाईल पण बाईच्या अब्रूचा पंचनामा होऊ देणार नाही. पाटील गुन्हेगार समजला गेलेला बळी समाजाचा रक्षक ठरला आणि समाजाचा रक्षक ठरलेला पाटील समाजाचा भक्षक ठरला. आपलं काही नातं गोतत नसेल माझ्यासाठी एवढा जीव धोक्यात घालतो. कुणास ठाऊ गेल्या जन्मीचा हाय का मुरल्या जन्माचा हाय. या जन्माचं काय नाही एवढं मात्र ऐक माझ. देवाची मुरळी तू माणसाला भुरळ घालू नका सोबी. नाही नाही नाही.